सांगतो की प्रपंच सांभाळून त्याने परमार्थ केला. आणि म्हणून ते म्हणतात की तो शिव जो आहे, साक्षात शिव जो आहे, तो शिव मी डोळे भरून पाहिलेला आहे. आता प्रत्येकाला आपला शिव जो आहे, भगवान शिवशंकर, तो वेगवेगळ्या रूपाने दिसतो. आता श्रीकृष्णाची पूजा करणाऱ्या माणसाला, तो श्रीकृष्णाची पूजा करणारा माणूस कृष्णमय होतो. श्रीरामांची पूजा करणारा व्यक्ती राममय होतो. तर शिवशंकराची पूजा करणारा तो शिवत्व ज्याच्या अंगीकारतो, शिवत्व आपल्या अंगात, शिवत्व अंगीकारणं म्हणजे काय, तर चांगले गुण, चांगले सद्गुण, काम, क्रोध, लोभ, माया या सगळ्या गोष्टीपासून दूर जाऊन भगवान शिवशंकर हे स्वतः विरक्त होते. आता भगवान शिवशंकर हे स्वतः विरक्त होते याचा पुरावा काय, समाजामध्ये माणसाने किंवा इतर देवदेवतांनी ज्या ज्या गोष्टी त्यागल्या, त्या सगळ्या गोष्टींना कवटाळून भगवान शिवशंकर बसलेले. आणि त्याच्या जोरावर भगवान शिवशंकराने जो संपूर्ण हा जे भक्तजन जे आहेत, भक्तजनांना आपल्या आधार दिलेला आहे.